नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। अतिवृष्टीमुळे नुकसानीचा आकडा पोहोचला कोटींच्या घरात। पीएम मोदींच्या हेलिपॅडवरून वैभव नाईकांनी घेरलं आणि दोडामार्ग तहसीलला गळती, शौचालयातून दुर्गंधी। आता पाहूया सविस्तर बातम्या। सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनसह जिल्ह्यातील सावंतवाडी, कणकवली आणि कुडाळ ही रेल्वे स्टेशन अद्ययावत व्हावी यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी काही निधीची रचना केली आणि त्यांच्या संकल्पनेतूनच ही सर्व रेल्वे स्टेशन आहेत ते काट टाकत आहेत। आपण जर हे रेल्वे स्टेशन पाहिलं तर हे रेल्वे स्टेशन ही काट टाकत असून अक्षरशः एअरपोर्टप्रमाणे ह्या सर्व रेल्वे स्टेशनला पूर्ण लूक दिला जात आहे। अशीच सर्व रेल्वे स्टेशन सजवण्यात येत आहेत। ही खरं म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात अशी रेल्वे स्टेशन पाहायला मिळत नव्हती। मात्र हे जर सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन पाहिलं तर यामध्ये जी रचना सुरू आहे ती एवढी सुंदर दिसत आहे आणि या रेल्वे स्टेशनचं जोरदार काम सुरू आहे। सिंधुदुर्गातील 4ही रेल्वे स्टेशनचं काम सुरू आहे। यामध्ये सावंतवाडी रेल्वे स्टेशनचं काम पूर्णत्वास आलेलं आहे, तर बाकी रेल्वे स्टेशनची कामं सुरू आहेत। या ठिकाणचे सर्व रस्ते असतील, रस्ते पहा, या रस्ते ही सुंदर करण्यात आलेले आहेत। सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करण्यात आलेले आहेत। इकडून येणारा रस्ता असेल तोही रस्ता, त्यानंतर या ठिकाणी गार्डन करण्यात आलेले आहेत, त्यामध्ये सुंदर अशी झाडेही लावण्यात आलेली आहे। बाजूला पार्किंगसाठीची व्यवस्था ती अद्ययावत करण्यात येत आहे। त्याचप्रमाणे तो जो पूर्ण रस्ता आहे जो सिंधुदुर्ग नगरीतून इकडे येतो, रेल्वे स्टेशनकडे येणारा जो रस्ता आहे, या रस्त्याला पूर्णपणे दोन्ही बाजूला वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी नारळाची झाडं लावण्यात आलेली आहे। त्यामुळे ह्या पूर्ण जो रस्ता आहे आणि नगरी रेल्वे स्टेशन आहे याला एक चांगला लूक येणार आहे। खरं म्हणजे अशी रेल्वे स्टेशन झाल्यानंतर प्रवाशांना खूप त्याचं समाधानही मिळेल आणि प्रवासाचा आनंद मिळेल हे निश्चित। कोकण साद लाईव्हसाठी लहू माडेश्वर, सिंधुदुर्ग। मालवण तालुक्याच्या समुद्र किनारपट्टीवर पर्यटकांचा जीव वाचवणाऱ्या विद्यार्थ्यांना शौर्य पुरस्कार मिळावा अशी मागणी आमदार वैभव नाईक यांनी अधिवेशनात केली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण किनारपट्टीवर 11 मे रोजी एक पर्यटक आला होता आणि त्या पर्यटक बुडता तिथे पोहण्याचं प्रशिक्षण घेतलेले या ठिकाणी 4 मुलं जी शाळेमध्ये शिकत आहेत, वरद सापळे, समर्थ गावकर, सुरेंद्र गावकर आणि हर्ष कुबल, या 4ही मुलांनी त्या बुडत्या पर्यटकाला भर समुद्रामध्ये वाचवलं आणि त्यामुळे आपल्या मार्फत त्यांना शौर्य पुरस्कार मिळावा यासाठी आपण शिफारस करावी अशी विनंती आपल्या मार्फत करत आहे। देवगड इथं मुसळधार पाऊस सुरू असून त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय। कुणकेश्वर येथील नामदेव चंद्रकांत धुरी यांच्या राहत्या घरावर माडाचं झाड पडून 1,10,000चं नुकसान झालंय।
ठिकठिकाणी गटारं तुंबली आहेत. तसेच या सुरू असलेल्या मुसळधार वादळी वाऱ्यासह पावसात ठिकठिकाणी किरकोळ पडझड झाली आहे. कुणकेश्वर येथील नामदेव चंद्रकांत धुरी यांच्या घरावर माडाचं झाड पडून घराच्या छपराच्या सिमेंटचे पत्रे फुटून 1,10,000चं नुकसान झालंय. रोटरी क्लब ऑफ वैभववाडीची नूतन कार्यकारिणी जाहीर झाली आहे. याची माहिती मावळते अध्यक्ष संजय रावराणे यांनी दिली. वर्षभरात रोटरीतनं केलेल्या कामाचा लेखाजोखाही त्यांनी मांडला. पाहुयात काय म्हणालेत रावराणे. नमस्कार, मी रोटरीयन संजय रावराणे, रोटरी वर्ष 2023-24 प्रेसिडेंट. आज पत्रकार परिषदेच्या निमित्ताने पुढील वर्षी 24-25 या रोटरी वर्षात होणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भात मी पत्रकार परिषद या गेल्या 23-24 या रोटरी वर्षात आमच्या क्लबने वैभववाडी तालुक्यातील शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात चांगली उल्लेखनीय कामगिरी केली. जवळपास सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केलं. शाळेतील विद्यार्थिनी त्यांना MHM या प्रकल्पांतर्गत त्यांना मासिक पाळी व्यवस्थापन त्याचं मार्गदर्शन केलं. त्यांना सॅनिटरी नॅपकिन मोफत वाटप केलं. त्याचबरोबर तालुक्यातील SD स्टँड, वैभववाडी SD स्टँड येथे स्वच्छ आणि शुद्ध पाण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून दिली. तिथे कूलर बसवला आहे. तसेच वैभववाडी तालुक्यातील सर्व हायस्कूलच्या इयत्ता 8वीतील विद्यार्थ्यांना राष्ट्रीय पात्रता परीक्षा या परीक्षेला बसण्यासाठी प्रवृत्त केलं. त्या सर्व शिक्षकांचं सहकार्य मिळालं. त्यामुळे यावर्षी त्यांना आम्ही शैक्षणिक साहित्य, त्यांचं प्रश्नसंच वगैरे मोफत उपलब्ध करून दिले. आणि अशा विद्यार्थ्यांनी जवळपास या तालुक्यात यावर्षी 29 विद्यार्थ्यांनी या शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र झालेले आहेत. आणि त्यांना दरवर्षी दर महिना 1,000 ची 5 वर्षाला त्यांना 60,000 शिष्यवृत्ती प्राप्त होणार आहे. आमचा एकमेव चांगला प्रकल्प या तालुक्यात आम्ही राबवला. आणि आता ह्याचा हा जे पेटेंट आमचा आहे की संपूर्ण जिल्ह्यात आमच्या रोटरी परिवाराने हा विषय उचलून धरला की यावर्षी 24-25 यावर्षी सर्व तालुक्यातून, सर्व रोटरी क्लबमधून इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्यांना हा राष्ट्रीय परीक्षा, पात्रता परीक्षा यांना हा एक रोटरीचा प्रोजेक्ट करण्याचं सगळ्यांचा मानस आहे. बाकी इतर आम्ही वैभववाडीत दर महिन्याला 1-2 उपक्रम आमचे होतच असतात. मोठे उपक्रम आम्ही वैभववाडी महोत्सव, रानभाज्या, पाककला स्पर्धा, फुगडी स्पर्धा, रस्सिके स्पर्धा अशा अनेक या गावच्या याच्यातल्या काही प्रथा रूढी त्या आम्ही जपण्याचा आणि त्यांना स्टेज देण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा अशाही स्पर्धा तालुक्याच्या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात आयोजित केल्या होत्या. आणि खूप चांगला उत्स्फूर्त आम्हाला प्रतिसाद लाभलेला होता. असं करताना आम्ही ह्या इतर सुद्धा शैक्षणिक सुविधा ज्या असतात, म्हणजे शाळेना बेंचेस देणं, फळे वाटप करणं, संगणक वाटप करणं, ह्याही गोष्टी आम्ही या वर्षात केल्या. जवळपास 10 लाखाची आम्ही डिस्ट्रिक्ट ग्रँट रोटरी आमच्या डिस्ट्रिक्टकडून मिळवली. आणि त्यासाठी मला सगळ्यांचं सहकार्य, माझ्या रोटरी क्लबच्या परिवाराचं सहकार्य लाभलं. आणि आम्ही हे वर्ष खूप चांगल्या उत्साहाने, जोमाने आम्ही इथे सर्व कार्यक्रम, उपक्रम करून आम्ही संपन्न केलं. आता 1 जुलैपासून रोटरी वर्ष दुसरं सुरू होतं आहे. आणि त्या वर्षासाठी आमच्या रोटरी क्लबचे प्रेसिडेंट म्हणून सन्माननीय रोटरीयन प्रशांत गोळेकर यांची प्रेसिडेंट म्हणून निवड मी आता घोषित करत आहे. त्याचप्रमाणे सचिवपदी सचिन रावराणे आणि
खजिनदारपदी श्रिया धावले या तिघांची मी आज या पत्रकार परिषदेत घोषणा करतोय आणि यांचा शपथविधी पदग्रहण सोहळा येत्या 14 जुलैला संध्याकाळी 7 ते 10 या वेळेत वैभववाडी आनंदीबाई रावरे महाविद्यालय यांच्या हॉलमध्ये हा संपन्न होणार आहे आणि त्याकरिता मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की या कार्यक्रमात सुद्धा आपण सर्वांनी उपस्थित राहावे. चिपळूण शहरातील एका महाविद्यालय इथं शुक्रवारी मुसळधार पावसात संरक्षक भिंत कोसळली होती. दरम्यान शनिवारी या कोसळलेल्या भिंतीखाली एका विद्यार्थ्याचा मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली आहे. मूळचा दापोली तालुक्यातील देहगाव येथील आणि सध्या लोटे इथं राहून कॉलेजमध्ये कॉम्प्युटर सायन्स शिक्षण घेणारा सिद्धांत प्रदीप घाणेकर हा 19 वर्षांचा युवक दुपारपासून बेपत्ता होता. त्याचा शोध घेतला जात होता. त्याच्या मोबाईलचं लोकेशन कॉलेजच्या संरक्षक भिंतीच्या इथं दाखवलं गेलं. अखेर शनिवारी कोसळलेली ही भिंत बाजूला करण्यात आली. याखाली सिद्धांत घाणेकर याचा मृतदेह आढळून आला. या घटनेमुळे प्रशासनानं कॉलेज बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. मनोज पवार, कोकण साद लाईव्ह, चिपळूण. नारूर समतानगरकडे जाणाऱ्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं 8 दिवसांपासून या वाडीतील लोकांचा संपर्क गावापासून तुटलाय. त्यामुळे येथील लोकांचे मोठे हाल झाले. गेल्या 8 दिवसांपासून कोसळणाऱ्या पावसामुळे जिल्ह्यात हाहाकार माजलाय. या पावसाचा सर्वाधिक फटका डोंगर भागातील गावांना बसलाय. नारूर गावाचाही समावेश असून येथील समतानगरकडे जाणाऱ्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं 8 दिवसांपासून या वाडीतील लोकांचा संपर्क गावापासून तुटलाय. त्यामुळे येथील लोकांचे मोठे हाल झाले. डोंगर भागात मोठ्या प्रमाणावर पाऊस कोसळत असल्यानं नारूरगड नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आलंय. यामुळे नदीकाठच्या भातशेतीचं नुकसान झालंय. दरम्यान याची दखल कोणीही घेतलेली नाही. ग्रामपंचायतीकडूनही दखल न घेतल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. हवामान खात्यानं इशारा दिलेल्या कालावधीत मंडणगड तालुक्यात शांत असलेल्या पावसानं शुक्रवार आणि शनिवारी या 2 दिवसात तालुक्याला चांगलंच झोडपून काढलंय. यात पडझडीच्या घटना घडून मोठं नुकसानही घडलंय. केळशी येथून मंडणगडकडे मार्गस्थ झालेल्या केळशी मंडणगड गाडीस कोन्हवली इथं एका अपघाती वळणावर गाडी रस्त्यावरून खाली उतरल्यानं अपघात झाला. यावेळी गाडीत चालक वाहकासह 35 प्रवासी प्रवास करत होते. यातील बहुतांश प्रवासी विद्यार्थी होते. सुदैवाने या अपघातात कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही. मंडणगड नगरपंचायत कार्यक्षेत्रातील कोंझर, अडघळ आणि गांधी चौकातील प्रभागांकडे जाणाऱ्या रस्त्यावर भला मोठा दगड रस्त्यावर कोसळला. तहसीलदार श्रीधर गालीपिल्ले यांनी तातडीनं आपत्ती व्यवस्थापन टीम, मंडळ अधिकारी, तलाठी यांच्याबरोबर मंडणगड नगरपंचायत कर्मचाऱ्यांना घटनास्थळी पाठवलं. जेसीबीच्या सहाय्यानं सुमारे तासाभरात हा दगड रस्त्याच्या बाजूला करून वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. म्हाप्रळ, बंदरवाडी इथं पावसामुळे घरांचा उशता, तर मंडणगड इथं कंपाऊंड वॉल कोसळल्यानं घरांचं नुकसान झालंय. अडखळ पुलावरूनही पाणी 2 दिवस सातत्यानं सुरू असल्यामुळे पावसामुळे निवळी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं कोंझर आणि अडखळ या 2 गावांना जोडणाऱ्या पुलावर पाणी गेल्यामुळे अडखळ टाकवली या गावाची वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. मनोज पवार, कोकण साद लाईव्ह, मंडणगड.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात शनिवारी 6 जुलै रात्रीपासून रविवारी दिवसभर झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली होती। या पूरस्थितीमुळे जिल्ह्यातील जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालं होतं। या सर्व स्थितीमुळे बरीच घरं पाण्याखाली जाऊन कोसळली होती। जिल्ह्यात आतापर्यंत एकूण 4,36,84,750 रुपयांचं नुकसान झालंय। याची माहिती देत आहेत मुख्यालय प्रतिनिधी लव माडेश्वर। सिंधुदुर्ग जिल्ह्यात 6 जुलै शनिवार दिनांक 6 जुलै रात्रीपासून कोसळलेल्या पावसामुळे जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली होती। अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे कित्येक संसार अक्षरशः पाण्याखाली गेले होते। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ, वेंगुर्ले आणि कणकवली या तालुक्यांना याचा मोठा फटका बसला होता। सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकूण या कालावधीत साधारण 4.5 कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे। खरं म्हणजे पंचनामे करण्याचं काम अजूनही सुरू आहे, मात्र जिल्ह्यात आत्तापर्यंत सुमारे 4.5 कोटी एवढं नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज जिल्हा प्रशासनाने दिला आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 12 पक्की घरे पूर्णतः कोसळली असून यापोटी 59,08,000 रुपये एवढे नुकसान झाले आहे। तर एक कच्चे घर पूर्ण जमीनदोस्त झाल्याने 90,000 रुपये नुकसान झाले आहे। तब्बल 322 एवढे पक्की घरे अंशतः कोसळली आहेत। यापोटी 2,28,64,640 रुपये एवढे नुकसान झाले आहे। तर 118 कच्ची घरे कोसळली आहेत। यापोटी 20,24,515 रुपये एवढे नुकसान झाले आहे। याचबरोबर 5 गोठे कोसळले आहेत। हे 5 गोठे कोसळल्याने 61,525 रुपये एवढे नुकसान झाले आहे। तर 79 दुकानांची पडझड झाली असून यापोटी 74,96,470 रुपये एवढे नुकसान झाले आहे। 16 मांगर जमीनदोस्त झाले आहेत। यामुळे 6,06,000 एवढे नुकसान झाले आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यात जी पूरस्थिती निर्माण झाली होती, खरं म्हणजे शनिवार दिनांक 6 जुलै रात्रीपासून पावसाला सुरुवात झाली आणि रविवारी दुपारपासून खरी पूरस्थिती निर्माण झाली होती। या पूरस्थितीमुळे जिल्ह्यातील जनजीवन आहे हे पूर्णपणे विस्कळीत झाले होते। या पुराचा फटका एवढा बसला की या पुरामध्ये एका व्यक्तीला आपला जीव गमवावा लागला आहे। खरं म्हणजे माणगाव येथील श्री भोई, दत्ताराम भोई हे 60 वर्षीय गृहस्थ पुराच्या पाण्यात वाहून गेले आहेत। त्यांचा शोध घेण्याचं काम अजूनही सुरू आहे। अद्याप त्यांचा थांगपत्ता लागलेला नाही। तर यामध्ये 3 जनावरांना आपला जीव गमवावा लागलेला आहे। यामध्ये 1 म्हैस आणि 1 बैल अशांचा समावेश आहे। तर सुमारे 3,135 एवढ्या कोंबड्यांनाही आपला जीव गमवावा लागला आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 108 कुटुंब यामुळे जोखीमग्रस्त ठरली होती। यातील 407 जणांना सुरक्षित ठिकाणी पूर आल्याने हलवण्यात आले होते। सद्यस्थितीत सुमारे 20 जण सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आलेले आहेत। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या झालेल्या नुकसानीपोटी आतापर्यंत काही रक्कमही शासनाने तात्काळ दिलेली आहे। बऱ्याच ज्यांची घरे जमीनदोस्त झाली, पाण्यात खाली गेली, त्या लोकांना कपडे खरेदी करणं, त्याचप्रमाणे आवश्यक अन्नधान्य खरेदी करणं, यासाठी प्रत्येक कुटुंबाला 5,000 रुपये तातडीची मदत शासनाने दिली। तर काही संस्थांनीही या सर्वांना चांगली मदत केलेली आहे। खरं म्हणजे पाऊस पडून पूर गेलेला आहे, पूर ओसरलेला आहे, मात्र अशा स्थितीमध्येही जी घरं कोसळलेली आहेत त्यांच्यासमोर मात्र मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे। कष्टाने उभं केलेला संसार पूर्णतः जमीनदोस्त झालेला आहे। सर्व साहित्य, पैसे, धान्य, त्याचबरोबर सर्व वस्तू या मातीखाली पुरल्या गेलेल्या आहेत। त्यांच्यासमोर खरा जगण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे। कोकण 7 लाईव्हसाठी लव माडेश्वर, सिंधुदुर्ग।
दोडामार्ग तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालये पाहिली तर बऱ्याच कार्यालयांमध्ये मोठ्या प्रमाणात गळती लागल्याचं चित्र आहे। कोकण 7 लाईव्हनं तालुक्यातील गळती लागलेल्या शासकीय कार्यालयांचा आढावा घेतला। त्यात शिक्षण विभाग, आरोग्य विभाग आणि तालुक्याचं मुख्यालय म्हणजे तहसील कार्यालयाला देखील निदर्शनास आलाय। याचा फटका बसतो इथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि येणाऱ्या सर्वसामान्यांना। दोडामार्ग तहसील कार्यालयाच्या मुख्य इमारतीला मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे। 3 ते 4 वर्षांपूर्वी अशीच परिस्थिती होती। या पार्श्वभूमीवर तहसील इमारतीच्या छपरावर 34 लाख रुपये खर्च करून नव्यानं पत्र्याची शेड बांधण्यात आली। 34 लाख रुपयांची शेड बांधून देखील या इमारतीत पावसाच्या पाण्याची गळती सुरू आहे। मग एवढे लाखो रुपये कोणाच्या घशात गेले असा देखील प्रश्न उपस्थित होतो। दोडामार्ग तहसील कार्यालयातील सर्व कार्यालयांमध्ये संपूर्ण ऑफिसमध्ये प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात गळती लागत असे दिसून आहे। येथील कामकाज करताना सुद्धा येथील कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होत आहे। तहसील कार्यालयाच्या स्लॅबवर ही 34 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी पत्र्याची शेड मारली होती, जेणेकरून या ठिकाणी कार्यालयात पाण्याचा विसर्ग होऊ नये। हे 34 लाख रुपयाची शेड मारून देखील या कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात गळती होत आहे। असा आता प्रश्न उपस्थित होत आहे की 34 लाख रुपये हे कोणाच्या घशात गेले असं देखील ग्रामस्थांमधून किंवा इथल्या कर्मचाऱ्यांमधून प्रश्न उपस्थित केला जात आहे। येथील कार्यालयातील शौचालय पाहिलं तर अक्षरशः दुर्गंधीचं साम्राज्य पसरलंय। याचा फटका कर्मचाऱ्यांना बसतोय। महिला कर्मचाऱ्यांनी तर संताप व्यक्त केलाय। या ठिकाणी पाहिलं तर या कार्यालयातील संपूर्ण जे शौचालय आहे हे शौचालय इथल्या कर्मचाऱ्यांना शौचालयात जाण्यासाठी पण लायक नाही आहे असं या चित्र या ठिकाणी आपण पाहू शकता। तहसील कार्यालय आणि पोलीस ठाणे हे या एकाच मुख्यालय इमारतीत आहे। या इमारतीच्या दर्शनी भागात प्रवेश करताना ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचून मोठी डबकी तयार झाली आहे। या डबक्यांमधून या ठिकाणी सर्व नागरिकांना त्रास सहन करून यावं लागतंय। मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करीत असल्याचं बोललं जात आहे। दोडामार्ग तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालयामध्ये प्रत्येक कार्यालयामध्ये या पावसाळ्यामध्ये गळती लागण्याचं दिसून येत आहे। सर्वप्रथम आपण दोडामार्ग शिक्षण विभागाचा सर्व मराठी शाळांचा आढावा घेतला होता। तर काल 2 दिवसापूर्वी आम्ही दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाचा आढावा घेतला, त्या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणात गळती लागण्यात आली। आणि आज आपण तालुक्याची मुख्यालयाची इमारत जी आहे म्हणजे तहसीलदार कार्यालय आहे या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणात गळती लागल्याचे आज दिसून येत आहे। दोडामार्ग तालुक्यातील तहसील कार्यालयामध्ये प्रत्येक कार्यालय ऑफिस कामकाजामध्ये मोठ्या प्रमाणात गळती चालू आहे। आपण म्हणजे पाठीमध्ये पाहू शकता की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे पाणी आतमध्ये येऊन या ठिकाणी बऱ्याच कार्यालयांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे। त्या ठिकाणी बरेच कार्यालय आपण पाहिली तर या इमारतीमधील प्रत्येक टॉयलेट म्हणा, संडास बाथरूम म्हणा या ठिकाणी कोणाची देखभाल दुरुस्ती होत नाही आहे। या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम खात्याकडे पुन्हा या ठिकाणी केंद्रबिंदू ठरत आहे। दोडामार्ग बांधकाम विभाग जे आहे या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं या कार्यालयामध्ये लक्ष देत नाही आहे। दोडामार्ग ग्रामीण रुग्णालय पण आपण पाहिलं तर त्या ठिकाणी प्रत्येक दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांना पत्र व्यवहार केला होता की दुरुस्ती करा, तात्काळ दुरुस्ती करा, पण त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे। तसेच आज दोडामार्ग तहसील कार्यालयामध्ये जे इथे तहसीलदार आहेत त्यांनी पण या ठिकाणी दुरुस्ती संदर्भात व गळती संदर्भात पत्रव्यवहार केले होते। या ठिकाणी देखील सार्वजनिक बांधकाम विभागाने दुर्लक्ष केलं आहे। मग या ठिकाणी कार्यालयीन कामकाज करताना या ठिकाणी कोणत्या अनुचित प्रकार घडला किंवा मोठ्या प्रमाणात जीवितहानी घडली तर याला जबाबदार कोण असणार आहे असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे।
दोडामार्ग तालुका निर्मिती होऊन 25 वर्ष पूर्ण झाली आहे आणि तालुक्यातील मुख्यालय इमारतीची दुर्दशा पाहिली तर इमारत आज पडते की उद्या अशी परिस्थिती निर्माण झाली आहे। लव परब, कोकण साद लाईव्ह, दोडामार्ग। हे जेव्हा मालवणला आले होते तेव्हा टेम्पररी स्वरूपात 3 हेलिपॅड या बोर्डिंग ग्राउंडवर केली होती आणि त्या हेलिपॅडचे जवळजवळ 4 ते 4.5 कोटी रुपयाचं टेंडर त्यावेळी निघालं होतं आणि टेम्पररी हेलिपॅड होती। परंतु ज्या ठिकाणी हे मालवणच्या खरं तर अस्मितेचं हे ग्राउंड आहे बोर्डिंग ग्राउंड आणि इथल्या या सांभाळणाऱ्या लोकांनी अनेकदा कष्ट करून हे ग्राउंड व्यवस्थित ठेवलं होतं आणि आता मात्र बोर्डिंग ग्राउंडवरच्या हेलिपॅडचं सगळं डांबर वगैरे उचलून देताना त्यांना सुस्थितीत करण्याचं पहिल्यांदा आश्वासन दिलं होतं बांधकाम विभागाचे अधिकारी आणि ते आश्वासन आता पाळलं नाही आणि त्यांना टोलटोल करण्याचा प्रयत्नही शासन करत आहे। म्हणून जर हे 8 दिवसामध्ये आता जिल्हा नियोजनची परवा मिटिंग आहे, या मिटिंगमध्ये हे काम मंजूर झालं नाही तर बांधकाम विभागाचे ज्या वेळचे अधिकारी असतील त्यांच्यावर आम्ही धडक मोर्चा घेणार आणि त्यांच्यावर आम्ही खरं तर एका कामामध्ये हेलिपॅडच्या भ्रष्टाचार झाला असा एकीकडे आहेच, परंतु तो विषय बाजूला ठेवला, परंतु या ठिकाणी सुस्थितीत करण्याचं काम त्यांनी केलं नाही म्हणून त्यांच्यावर आम्ही शिवसेनेच्या वतीने धडक असा मोर्चा या ठिकाणी काही दिवसात काढणार आहोत। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। अतिवृष्टीमुळे नुकसानीचा आकडा पोहोचला कोटींच्या घरात। पीएम मोदींच्या हेलिपॅडवरून वैभव नाईकांनी घेरलं आणि दोडामार्ग तहसीलला गळती, शौचालयातून दुर्गंधी। बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची। पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह। धन्यवाद।